हा तिकडे तर 20 रुपयाला होते. हा घेतलेलं जेवण आणि पापड, कांदा लोणचं, हे सलाड आहे, चिकन लेग पीस हे तंदुरीमध्ये आहे आणि सुका घेतलेलं आहे, म्हणजे रसामध्ये घेतलेलं आहे, ग्रेव्हीमध्ये. राजेशने भरपूर काय घेतलेलं आहे, भरपूर वेगळ्यासाठी आहेत. कार्डिओसाठी 3 मसने आहेत आणि मिनी जिम लेडीजपासून सुरुवात करू शकता अशी जिम आहे आणि जेंट्सपर्यंत संपेल आणि तुम्हाला दाखवतात. गुजरातला खूप पाऊस आहे. आम्ही जाणार होतो बोटमध्ये, तो पाठीमध्ये बापरे पाणी करतो. पाठीमध्ये तो तलाव दिसतो ना तुम्हाला तिथे समोर, तिथे बोटिंग होते. बोटिंग बंद आहे, पावसामुळं बंद ठेवलं आणि तिथेच गेला आहे गाडी आला गाडी घेऊन. आम्ही इतर बस रिवर्स माझे पाटील. खूप पाणी आहे गुजरातला ना. आजची तारीख तुम्हाला सांगतो, आजची 13 तारीख आहे ना. 4 तारखेला एवढा पाऊस. अजून आतमध्ये येऊ शकतो. सुपरमॅन सारखा गेला. खूप पाऊस होता आणि सर्व बसले. मग एवढे लांब आलो आणि बोटिंग साठी आणि तिथेच कशासाठी जाणार होतो आपण? बोटिंग साठी जाणार होतो. अजून काय खूप सारे ऍक्टिव्हिटी खेळणार होतो. ऍक्टिव्हिटी आहेत आणि इथे खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी आहेत, तुम्हाला दाखवतो. पण आता ना दाखवू शकत, तर पाणी भरतो. ऍक्टिव्हिटी ना राहिल्या आता सर्व ऍक्टिव्हिटी छूमंतर गायब झालेले आहेत. आणि तुम्ही कधी आलाय गुजरातला तर इथं पार्क आहे, हे पार्क आहे. तो इथे सर्व ॲक्टिव्हिटी सेंटर आहेत, म्हणजे लहान मुलांसाठी सर्व असं ॲक्टिव्हिटी आहे जे इथे असते या गार्डनमध्ये. आणि आम्ही रॉपमधून तिकडे जाणार होतो. तो रस्ता इथून लेफ्टला आहे, माझ्या पहाडी एरिया आहे ते. या डोंगरातून दुसऱ्या डोंगरात जायचं, तो पण बंद आहे. म्हणून आता आम्ही चाललोय इथेच. कुठे चाललोय? निसर्गाची मजा घ्यायला. निसर्गाची मजा आणि इथं बैला असं असतं. आणि आता बघूया पुढं काय आहे. मेमरी पण फुल भरलेली आहे गोप्रोची. आता आपण एडिट मध्ये कुठे आले? कोरोना. आपण गुजरातचं जेवण बिवण करायचं का? त्याच्यातच नाही. अरे मखना डाल रोटी नाही का होते? नाही, त्यांचं गोड जेवण असं ना आपल्याला काय पचणार नाही ना. मग गडबड घोटाला व्हायचा. जर घोटाला परवडणार नाही, गडबड. हे डुगो सर्व एंटरटेनमेंट. राजेश फुल पावसाचा आनंद काही. आणि आपल्या इकडे पडतो का नाही माहित नाही महाराष्ट्रामध्ये, पण गुजरातमध्ये कंटिन्यू 2 दिवस झाले पाणी पडतो. 12-13. आजची 13 तारीख आहे आणि काल पण बरं होता. आणि फॉग पण पुरं बघा, पुरं एवढा फॉग आहे ना तुम्हाला सांगत का. भरपूर फॉग आहे, फॉग लगेच फॉग ना, सर्व फॉग काय. फुल फॉग आहे, फुल फॉग आहे. काय पुढचा काय दिसत नाही. फुल फॉग मध्ये भरलेलं आहे सर्व. दुका.
छोट्या मुलांसाठी कार राईड होत्या पण त्या आता बंद आहेत कार राईड. सर्वकडे फॉग आणि समोरून गाड्या आलेल्या सुद्धा दिसत नाही. तिथून रोपमध्ये जातात मित्रांनो, रोपमधून डायरेक्ट दुसरे डोंगरीकर आणि इथं पाणी पडतं बघून आपल्याला जाताना येणार नाही. हां आणि आम्ही थांबत पण नाही आणि आम्ही आता चाललो जिथेच काय बरोबर. अशी निसर्गाची गाडीतून मजा घेऊ. हां निसर्गाची अशीच मजा घ्या गाडीतून मजा. हां बरोबर राईट. तिथून आपल्याला जायचं होतं पण हा बंद आहे, सर्व बंद आहे आणि हा इथून आम्ही घेतलं लेमन टी आणि गुजरातचा इथून नंतर बुट्टा घ्यायचा विचार आहे. विदेश जिया मक्के घरतेस मक्के घेऊन येऊ का ना. आपल्याला मक्के पाहिजे. कसं आहे कुठे 30 रुपये 20 रुपये घ्या. हां तिकडे तर 20 रुपयाला होते. हां कुठलं मग लहान 2 द्या. आणि मक्के किती जण खाणार आज? किती जण खाणार आज मक्के? 2. हां मग 10 पण द्या. मग लहान मुलगी आहे ना. 50 झाले. मोठे 1 2 3 4 5 6 द्या. मोठे किती झाले? ते 3 आणि हे 3 द्या. हे 2 करा. हां त्याचे 2 करा. एक कुठला 2 करा. एक मोठा राहू द्या. आणि गाईज आता हां नाही त्यातली एक मोठा असेल ना त्याला तोडून टाका. त्याला 2 करा. हां एक मोठा ठेवत असत. कुठल्याही एकातली 2 करा. एक राहू दे तसं. आणि भरपूर काय काय तुमच्या व्हेरायटी. आंबे कुठून आणल्यात? मुंबईशी का? गाईज आतमध्ये सॉन्ग चालू आहे.
आणि डान्स चालू झाले. तुम्हाला दाखवतो महिंद्रा क्लब हातगड. गड म्हणजे याच्या पाठीमागे किल्ला आहे. आणि जी कसं वाटतं तुला? छान वाटतंय, मस्त वाटतंय फिरायला. आणि पहिल्यांदा रेगाने आलेले आमच्या पाठी. रेग कसं वाटतं तुला? एकदम छान, मस्त, जाम भारी. भारीच वाटणार बाबा. एन्जॉयच आहे. आणि राजेश काय आहे? राजेश स्विमिंग पूल मध्ये गेला होता. मजा आली. मस्त आहे. मस्त स्विमिंग पूल आहे. मोठा भाई होता, अजून मजा आली. छोटा आहे का? म्हणजे मोठा त्यांचा चालू नाही झाला. काही मजा खूप मस्त आहे. येते. आल्यावरती पैसा वसूल ना, वसूल पैसा वसूल. म्हणजे राजेशला आवडलं म्हणजे तुम्हाला आवडेल का? राजेश आता छोट्या छोट्या गोष्टीवरून भरपूर ध्यान देते. आणि ते एवढे ॲक्टिवेट आहेत. सायकलिंग पासून सर्व काय आणि छोटासा तुला काय वाटतं? आपण आता बसूया. पण इथं ओला आहे, बसू शकत नाही. खूप ओला आहे. पाणी पडलं. पावसाचा टायमिंग त्याच्यामुळं सर्व ओला आहे, बसू शकत नाही. चला पुढं घेऊ, जाऊया. चला आपण इकडे फिरत फिरत जाऊ. आपले असं काटाचा पण आनंद घेऊ शकता. क्लब महिंद्रा सातगड आहे इथे. हां फुला रेखाला फुलं आवडलेत. ही फुला जास्वंदीची फुलं बोलतात त्याला. ती फुलं आवडल्यात. नॉर्मली फुला ती सगळीकडे असतात. याने बोल त्याच्या हेच आता खूप भूक लागली. जे भूक लागली ना, चला आता जेवण करूया. तर आतमध्ये काय काय आहे ते तुम्हाला बघायला भेटेल. काहीच बोलणार नाही, फक्त तुम्ही बघा काय काय आयटम आहेत. खूप सगळं आहे. खूप सगळं आहे. जेवायलाच भूक लागली. Should not allowed with them. जरासा should not. भरपूर आयटम्स आहेत. लास्ट आयटम खूप साऱ्या व्हेरायटी आहेत आईस्क्रीममध्ये, केक्समध्ये आणि डिशेसमध्ये. आईस्क्रीम हे सर्व अनलिमिटेड आहे. काय तर काहीच आता घेतलेलं आहे जेवण. आणि पापड, कांदा लोणचा, हे सलाड आहे. चिकन लेग पीस हे तंदुरीमध्ये आहे. आणि सुका घेतलेला आहे, म्हणजे रसामध्ये घेतलेलं आहे, गिरवीमध्ये. राजेशने भरपूर काय घेतलेलं आहे. भरपूर व्हरायटी आयटम आहेत राजेशने घेतलं. राज कसं वाटलं तुला? एकदम भारी भारी ना. पैसा वस्तू जी अधिक बघलं. आणि 2 दिवस स्टे आहे इथं महिंद्रा क्लबमध्ये. आणि जी आर रेडी झालेले अंगल इंगल करून सर्व उठलेत. आणि सर्व हुंगरले. कसं वाटलं जिया? मस्त. आता आम्ही चाललो आहे, जितेश, मी आणि राजेश जिमला. राजेश सकाळी 5ला उठलेला आणि उठून मॉर्निंग वॉकला गेला होता. आणि आता आपण जाणार आहे. तुम्ही एन्जॉय करा. काय काय आहे जिममध्ये ते तर बघायला भेटेल. जिममध्ये काहीच नसेल, काहीतरी छोटीशी जिम आहे. आणि तिकडला परिसर दाखवतात. आता मॉर्निंग झालेलं आहे ना, तर खुलले असेल परिसर मस्त. चला या पाटील. ते बघ काय काय. अरे नीट बघ ना, दिसतं बघ काय. नीट बघ ना, काय बघ बघ काय.
ये काहीच जिमला आलो होतो. जिम छोटीच आहे आणि आपण कुठं बाहेर गेलो तर जिमची आवश्यकता असं जे जिम करणार असतं त्याला गरज असते, कारण बॉडी जरासा लूज होण्यासाठी, मसल ॲक्टिव्ह राहण्यासाठी. तर मिनी जिम आहे आणि महिंद्रा क्लब रेस्टॉरंट इथं जिम बघायला मिळेल. बाकी इतर ठिकाणी तुम्हाला जिम असेल नसेल काय माहीत नाही, पण छोटीशी जिम आहे. डंबल आहेत, बॅकचे सेट आहेत, कार्डिओ करायसाठी 3 मशीन आहेत आणि मिनी जिम लेडीजपासून सुरुवात करू शकता अशी जिम आहे आणि जेंट्सपर्यंत संपेल. आणि तुम्हाला दाखवतो जिम कशी. एकतर तर आपण बॅक मारू शकतो. ठीक आहे, हे बॅगचं सेट आहे, म्हणजे आपण मारतो. You show up first, you're staring at me like I can do something for you. You lick your lips, you think you're slick. You stalk like I'm a piece of meat. You're trying out and showing off, so flashy, don't do jack for me. You're such a troll, out of control. Oh, that's chest set. समोर राहू. एवढी काय खास नाही. जिम जुनी आहे आणि भरपूर टाईट वाटतं आहे सगळं. असं महाराज लायकीचं नाही, असं थोडंफार हे करण्यासाठी, ॲक्टिव्ह करण्यासाठी ठीक आहे. आता हितेश, तू काय करू शकतो का? Life in a world that keeps changing. Think that it's progress you're making. Copy and paste pretty faces all the time. Pictures so perfect we play through only 'cause you set up the angle. Web that you weave got us tangled, caught in what's before.